नमस्कार. आज मी करणार आहे मटार भात, जो बनतो ताज्या मसाल्यापासून. मार्केटमध्ये रेडीमेड तयार मिळणाऱ्या मसाल्याचा वापर न करता ह्या भातासाठी आपण घरात जे मसाले आहेत त्याचाच वापर करणार आहोत. तर ह्या ताज्या मसाल्यासाठी मी इथे घेते हे उकडलेले वाटाणे आहेत, ते मी घेतले 2 चमचे. छोटे छोटे इथे मी दालचिनीचे पीसेस घेतलेले आहेत. 3 वेलची घेतले आहेत. छोटे हिरव्या मिरचीचे 2-3 असे छोटे कट केलेले पीसेस घेतलेले आहेत. 4-5 लवंग आणि 5-6 काळी मिरी आणि थोडीशी कोथिंबीर. ह्या सगळ्यांचं वाटण करायचं आहे आणि हा आपला हिरवा मसाला तयार होईल. इथे मी सॉरी म्हणेन तुम्हाला, कारण की कॅमेरा मी ऑन न करता ह्या कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं, थोडासा कांदा घेतला आणि तो फ्राय केला. कांदा इथे तुपामध्ये फ्राय झालाय, तर त्यामध्ये आता मी घेते अर्धा टोमॅटो. त्यामध्येच घेते मी एक बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची. ह्या भाज्या तुपामध्ये थोडा वेळ परतल्यानंतर आपण जी पेस्ट बनवलेली आहे ती त्यामध्ये टाकायची आहे. 1 चमचा धणेपूड, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मसाला. हे मसाले जे पुन्हा एकदा परतून घ्यायचे, थोडेसे असे घट्टसर अशी पेस्ट होईपर्यंत. हा मसाला इथे परतून झालेला आहे आणि ह्याच मसाल्यामध्ये जे उकडून ठेवलेले वाटाणे आहेत त्यातील थोडेसे वाटाणे मी वाटण्यासाठी वापरले 2 चमचे आणि पाव वाटी जे वाटाणे होते ते ह्या पेस्टमध्ये मी मिक्स करणार आहे आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ, जे ह्या मसाल्याला जेवढं लागेल तेवढं मीठ. या मसाल्यामध्ये जे मीठ टाकलेले आहे ते मीठ ह्या मसाल्याला लागेपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी 1 वाटी बासमतीचा भात आहे, तर तो मी शिजवून घेतलेला आहे आणि शिजलेला भात ह्या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे आणि तोही थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. 2 मिनिटं मी इथे परतून घेतलेला आहे आणि तयार आहे आपला ताज्या मसाल्यातील गरमागरम मटार भात. तुम्ही जर मटार म्हणजेच हिरवा ओला वाटाणा खात नसाल तर जरूर खा, कारण की ह्या भाजीमध्ये खूप भरपूर असे गुण आहेत जे रोगाशी लढण्यासाठी मदत करतात. रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा.